नमस्कार मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण विचार करायला गेलो ना तर प्रत्येकाची एकच चर्चा चालू आहे की कुठल्या गव्हर्नमेंट स्टॉकवर लक्ष द्यायचं किंवा कुठल्या पब्लिक सेक्टरच्या स्टॉकमध्ये रॅली आली किंवा कोणाला भारतरत्न दिला. कारण सध्या तीही जोरदार चर्चा चालू आहे. तीन लोकांना भारतरत्न आत्ताच्या पर्यंत सांगितलेलं आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने एखाद्या व्यक्तीला भारतरत्न दिलं जातं त्या पद्धतीने कंपन्या आहेत गव्हर्नमेंटच्या, त्यांना पण रत्नाची कॅटेगरी दिली जाते. तुम्हाला हे माहिती आहे का की अशाच कंपन्या तुम्हाला त्या दिसतील की ज्या मार्केटमध्ये एक चांगली रॅली देत आहेत किंवा पब्लिकचं त्याच्यावर लक्ष असतं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की काय पब्लिक सेक्टरच्या ज्या पण कंपन्या आहेत, ज्याही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कंपन्या आहेत, त्यांची कशा पद्धतीने कॅटेगरीज दिली जाते. म्हणजे तुम्ही ऐकलं असेल याच्या आधी की नॉर्मली ह्या ज्या पॉवर ऑफ रत्नच काय आहेत, का कंपन्यांना ही रत्न कॅटेगरी दिली जाते, मग हे कुठले कुठले रत्न आहेत. आणि लक्षात ठेवा, हे नावं तर मी तुम्हाला सांगणार आहे पण त्याच्या आधी आपण एक गोष्टीची माहिती करून घेऊ याच्यामध्ये की म्हणजे आपण जेव्हाही पाहतो की कंपन्यांचं रत्न कॅटेगरी दिली जाते, महारत्न असेल, मिनिरत्न असेल, ती कुठल्या बेसिसवर दिली जाते. ओके, तर पहिली गोष्ट याच्यामध्ये असते की रत्न स्टेटस जो असतो त्याच्यामध्ये, तर सेंट्रल पब्लिक सेक्टरच्या कंपन्या असतात मोस्टली याच्यामध्ये. आता महत्वाची गोष्ट काय याच्यामध्ये, तर सीपीएसई इज अंडर द मिनिस्ट्री हॅव प्लेड अ व्हायटल रोल इन द कंट्रीज इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट. म्हणजे त्या भारताच्या मेन मेन कंपन्या आहेत असं आपण थोडक्या म्हणू शकतो याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर ना त्यांच्यासाठी काही क्रायटेरियाज ठरवलेले आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला रत्न कॅटेगरी दिली जाते. आणि ह्या व्हेरियस सेक्टरच्या कंपन्यात, कुठल्याही एका स्पेशल सेक्टरमध्ये ही कंपनी नसते. मग जर याचा विचार करायला गेला आपण नॉर्मली, तर गव्हर्नमेंट त्यांच्या कंपन्यांना असे चार कॅटेगरीमध्ये डिवाइड करतं. म्हणजे एक असतो पहिलं महारत्न कॅटेगरी, जी कंपन्यांची टॉप मोस्ट लेवल असेल. त्याच्यानंतर असेल नवरत्न कॅटेगरी, त्याच्यानंतर असेल मिनिरत्न कॅटेगरी 1, त्याच्यानंतर चौथा असेल मिनिरत्न कॅटेगरी 2. तर मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण पाहतो लार्ज कॅप, मिड कॅप, स्मॉल कॅप, याच्यामध्ये सर्वसामान्य कंपन्यांचं डिवायडेशन केलं जातं, पण गव्हर्नमेंट याच्याबरोबरच यामधीलच कंपन्या या कॅटेगरी वाईज डिवाईड करतात. मित्रांनो, मी तुम्हाला या सगळ्या कंपन्यांची नावं सांगणार आहे, तुम्हालाही समजेल की अरे भविष्यामध्ये ह्या कंपन्यांवर आपण लक्ष देऊ शकतो. पण तत्पूर्वी मी तुम्हाला इन डिटेलमध्ये सांगेल की हे महारत्न म्हणजे काय, काय त्याचे फायदे असतात, किंवा त्यांचा क्रायटेरिया असेल ना काहीतरी याच्यामध्ये, तर ते तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी सांगेल सगळा व्हिडिओ पहा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर पटकन सबस्क्राईब करा, कारण अशी इन डिटेल इन्फॉर्मेटिव्ह माहिती आम्ही तुम्हाला नेहमी देत असतो जी तुम्ही मिस नाही करणार. मित्रांनो, सगळ्यात आधी आपण इथे चर्चा करूया की या कॅटेगरीमध्ये हे जे महारत्न दिलं जातात ते काय दिलं जातं किंवा कोणत्या बेसिसवर दिलं जातं. तर लक्षात ठेवा, महारत्न कंपनी जर प्रेस्टिजियस पब्लिक सेक्टर कंपनी म्हणजे एक फेमस कंपनी आहे असं आपण थोडक्यात म्हणू शकतो, दे आर सिलेक्टेड बेसिस ऑन देअर फायनान्शियल कंडिशन्स. लक्षात ठेवा, ग्लोबल प्रेझेन्स आणि कॉन्ट्रीब्युशन टू द नॅशनल इकॉनॉमी, म्हणजे देशाचा जो काही डेव्हलपमेंट आहे याच्यामध्ये यांचं किती योगदान आहे हे महत्वाचं असतं. भारतामध्ये 13 महारत्न कंपन्या, लक्षात ठेवा आपल्या देशामध्ये 13 कंपन्यांना महारत्नचा दर्जा दिलेला आहे. आणि ह्या 13 कंपन्या किंवा ह्या सगळ्या कॅटेगरीमध्ये येणाऱ्या कंपन्या फक्त आणि फक्त गव्हर्नमेंटच्याच कंपन्या असतील. मित्रांनो, ओके, आता याच्यानंतर ना आपण चर्चा करूया की ह्या ज्या कंपन्यांवर आपण चर्चा करतोय याच्यामध्ये यांचा मेन असेल क्रायटेरिया काय, इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय ठेवला जातो. तर पहिली गोष्ट असते याच्यामध्ये की ह्या कंपन्या मिनिरत्नमधून वर आलेल्या पाहिजेत. म्हणजे कुठलीही कंपनी डायरेक्ट महारत्न होत नाहीये, ती नॉर्मली प्रत्येक कॅटेगरीमधून वर येईल. म्हणजे मिनिरत्न 2, मिनिरत्न 1, त्याच्यानंतर नेईल नवरत्न आणि त्याच्यानंतर नेईल महारत्नमध्ये. म्हणजे ह्या कंपनीने आधी नवरत्न कॅटेगरीचा स्टेटस असलेला हवाय, त्याच्यानंतर मस्ट बी लिस्टेड इन इंडियन स्टॉक एक्सचेंज. आपल्या भारतीय मार्केटमध्ये लिस्टिंग असणं कंपल्सरी आहे, कारण बऱ्याच गव्हर्नमेंटच्या छोट्या कंपन्या असतात की जे लिस्टेड नसतात. ओके, महत्वाची गोष्ट आता अॅन्युअल टर्नओव्हर त्यांचा 25,000 कोटींपेक्षा जास्त पाहिजे मागच्या 3 वर्षाचा विचार केला आपण तर. आणि महत्वाची गोष्ट, ग्लोबल प्रेझेन्स असणं कंपल्सरी, म्हणजे बाहेरच्या देशांमध्ये पण या कंपन्यांचं छोटं मोठं अस्तित्व असणं गरजेचं आहे. फायदे काय असतात, तर ह्या कंपन्यांना फायनान्शियल ऑटोनॉमी असते, स्वतःचे डिसिजन स्वतः घेऊ शकतात, ॲबिलिटी टू अंडरटेक स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टमेंट, मर्जिंग करू शकतात ह्या कंपन्या, एक्वायझेशन करू शकतात इतर कंपन्यांबरोबर. लक्षात ठेवा, ह्या कंपन्या फंडिंग रेज करू शकतात मार्केट विदाउट गव्हर्नमेंट अप्रुव्हल. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे ह्या कंपन्यांना प्रत्येक गोष्टीला गव्हर्नमेंटचं अप्रुव्हल लागत नाही, ही कंपनी स्वतः इंडिपेंडेंटली डिसिजन घेऊ शकते महारत्न कॅटेगरीमधली. इन्क्रीज द ॲक्सेस टू गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट्स अँड स्कीम, गव्हर्नमेंटचे विविध कॉन्ट्रॅक्ट्स असतील, स्कीम असतील, यांचा डायरेक्ट बेनिफिट यांना असतो. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल ह्या कंपन्यांची नावं काय, ते मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे की कुठल्या कॅटेगरीमध्ये कुठले कुठले नावं येतात आणि कुठल्या कंपन्या आहेत. तत्पूर्वी आपण पाहून घेऊया की महारत्न नंतर ना पुढची कॅटेगरी असते नवरत्न काय असतो.
मित्रांनो, साहजिक याच्यामध्ये की नावामध्येच नऊ रत्न, साहजिक ह्या नावानुसार यांना तयार केले गेलेले. सुरुवातीला जेव्हा ही कॅटेगरी तयार केली गेली तर तेव्हा पहिल्यांदा नऊ कंपन्या याच्यामध्ये घेतल्या होत्या, त्यामुळे त्यांना नऊ रत्न असं नाव दिलं. परंतु साहजिक यांचा परफॉर्मन्स वाढत गेला, त्याच्यानंतर जीडीपी मधलं ह्या कंपन्यांचं कॉन्ट्रीब्युशन वाढत गेलं, आणि त्याच्यानंतर आत्ताच्या कंडिशनला नऊ रत्नामध्ये 16 कंपन्यांना सामावून घेतले गेलेले आहे. कारण त्यांचा परफॉर्मन्स, त्यांची कॅटेगरी वाईज आणि हे काय काय फंडे त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटने वापरलेले आहेत ते आपण बघूया. पहिली गोष्ट, यांचा क्रायटेरिया काय असेल, तर ही कंपनी मिनरत्न कॅटेगरी 1 मध्ये असलेली असणं गरजेचं आहे आणि त्याच्यामधूनच ती नवरत्नमध्ये येणार आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये कंपनी हॅव्हिंग 16 स्कोर, म्हणजे एक स्कोरिंग डिसाईड केलं जातं, ते किती पाहिजे, 60 पाहिजे, हायर बेस्ड ऑन द 6 परफॉर्मन्स पॅरामीटर. याच्यासाठी काय पॅरामीटर ठरवलेत, पहिला पॅरामीटर असेल कंपनीचं नेट प्रॉफिट, त्याच्यानंतर असेल PBDIT, कॉस्ट ऑफ प्रोडक्शन, ग्रॉस मार्जिन, ग्रॉस प्रॉफिट अँड अर्निंग्स पर शेअर. ह्या 6 कॅटेगरीवर त्यांना रेटिंग दिलं जातं. ज्यांचं सर्वोच्च आहे ते जास्त रेटिंगमध्ये जातात, अर्थात ते 60 पुढे जर जात आहेत तर त्यांना ह्या कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंट घेण्याचा प्रयत्न करतं. कंपनी मस्ट हॅव ॲटलिस्ट 4 डायरेक्टर्स ऑन दिस बोर्ड, 4 कमीत कमी डायरेक्टर असणं बंधनकारक आहे. फायदा काय याच्यामध्ये, महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, कंपनी कॅन इन्व्हेस्ट 50% ऑफ हिज वर्थ इन सिंगल प्रोजेक्ट विदाउट गव्हर्नमेंट अप्रुव्हल. महारत्नमध्ये ते सगळंचं सगळं डिसिजन पूर्ण घेऊ शकतात, पण इथे यांना टोटल जो काही डिसिजन घ्यायचा त्याच्या फक्त 15% स्वतः डिसिजन घेऊ शकतात विदाउट गव्हर्नमेंटच्या अप्रुव्हल. त्याच्यापेक्षा जास्त पैसा लावायचे, गव्हर्नमेंटचं अप्रुव्हल घेणं बंधनकारक असतं. दुसरी गोष्ट, ऑटोनॉमी डिसिजन, वेगवेगळे डिसिजन घेऊ शकतात. नवरत्न कंपनीज आर परमिटेड टू एंटर द जॉईंट व्हेंचर मध्ये जाऊ शकतात, इस्टॅब्लिश अलायन्सेस अँड सबसिडरीज अबॉर्ड, म्हणजे विविध कंपन्यांवर टायप्स हे कंपन्या करू शकतात. तर हे अशा पद्धतीने होते नवरत्न. आता मित्रांनो, नवरत्नानंतर आपण पाहूया की पुढची कॅटेगरी आहे मिनिरत्न 1 and 2. ही कॅटेगरी काय सांगते, नॉर्मली लक्षात ठेवायच्या मध्ये, दे हॅव बीन ग्रँटेड सर्टन पॉवर्स अँड फायनान्शियल इंडिपेंडन्स अलाविंग देम टू मेक डिसिजन इफिशियंटली. म्हणजे प्रत्येकाने कॅटेगरीमध्ये एक पॉवर दिलेली आहे, प्रत्येकाला काही राईट्स दिलेले आहेत, ते त्याचा वापर करत असतात. महत्वाची गोष्ट काय असते याच्यामध्ये, नवनवीन कंपन्या मिनिरत्न कंपनीमध्ये असतात, कंटिन्यू टू ड्राईव्ह इनोव्हेशन, क्रिएट एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज अँड डिलिव्हर क्वालिटी सर्व्हिस टू द नेशन, म्हणजे देशासाठी हे काम करतात. लक्षात ठेवा, मिनिरत्न कॅटेगरीमध्ये जवळपास 74 कंपन्या येतात. लक्षात ठेवा, खूप मोठी कॅटेगरी आहे, कारण थोडी लोअर कॅटेगरी मानली जाते ॲज कम्पेअर करता मिनिरत्न आणि त्याच्यानंतर, सॉरी, आपण पाहिलं नवरत्न आणि महारत्नाचा विचार करता मिनिरत्न ही थोडी लोअर कॅटेगरी आहे, म्हणून त्याच्यामध्ये थोडे जास्त स्टॉक इन्क्लूड केले जातात. मग याचा क्रायटेरिया काय बनवलेला आहे, लक्षात ठेवा, पहिला क्रायटेरिया याच्यामध्ये मिनिरत्न 1 ची आपण चर्चा करूया. तर दीज कंपनीज हॅव मेड अ प्रॉफिट इन लास्ट 3 इयर्स कन्सिस्टंटली, म्हणजे प्रॉफिटेबल असणं 100% बंधनकारक असतं या कंपन्यांना. ऍव्हरेज अन्युअल टर्न ओव्हर शुड बी ॲटलिस्ट 120 crore, 120 कोटीपेक्षा जास्त पाहिजे ॲटलिस्ट, किंवा मिनिमम 120 कोटी पाहिजे मागच्या 3 वर्षाचा विचार केला तर. आणि मिनिरत्न कॅटेगरी 2 चा विचार करायला गेलं तर कंपनी शुड हॅव मेड प्रॉफिट मागच्या 3 वर्षामध्ये कन्सिस्टंट प्रॉफिट असणं ह्या दोन्ही कंपन्यांना बंधनकारक आहे. पण मेन गोष्ट असते याच्यामध्ये, टर्न ओव्हर हा 80 कोटी असणं गरजेचं आहे मागच्या 3 वर्षामध्ये. म्हणजे इकडे 120 कोटी, इकडे 80 कोटी, थोडा कमी धरला जातो कारण ही लोवेस्ट कॅटेगरी धरली जाते गव्हर्नमेंट कंपन्यांचा विचार करता. मग यांचे बेनिफिट्स काय असतात, तर पॉवर ऑफ फायनान्शियल फ्रीडम, कंपन्या स्वतःचे डिसिजन फायनान्शियल स्वतः घेऊ शकतात. कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज ॲज दे कॅन इनोव्हेट, ॲडॉप्ट अँड मार्केट चेंजेस, ओके, अँड एक्सप्लोर न्यू बिझनेसेस, म्हणजे मार्केटनुसार ते स्वतःला चेंज करत राहतात, अपडेट करत राहतात आणि नवनवीन बिझनेसमध्ये एंट्री करत राहतात. की जे आपण पाहतोय की मागील 1-1.5 वर्षापासून गव्हर्नमेंटने त्यांच्या सेक्टरवर फोकस वाढवला आहे, ह्या कंपन्यांची ग्रोथ होती. तर मित्रांनो, हे आता होतं आत्तापर्यंत महारत्न, नवरत्न, मिनिरत्न 1 आणि मिनिरत्न 2. मग आता हे सगळं आपण पाहिल्यानंतर ना मित्रांनो, आपणाला याच्यामध्ये पाहिजे की महारत्नमध्ये कुठल्या कुठल्या कंपन्या येतात. तुम्ही याचा स्क्रीनशॉट पण काढून घेऊ शकता. लक्षात ठेवा, नॉर्मली ही सगळी नावं आहेत की जी तुम्ही परिचयाची असेल, भेल, त्यातनं बार BPCL, लक्षात ठेवा, कोल इंडिया, NTPC, पॉवर ग्रीड फायनान्स आहे याच्यामध्ये, PFCA, लक्षात ठेवा, सेल सारखी कंपनी आहे. तर अशा ह्या 13 कंपन्या महारत्न कॅटेगरीमध्ये येतात, म्हणजे ह्या गव्हर्नमेंटच्या टॉप मोस्ट किंवा बलाढ्य कंपन्या आहेत असंही तुम्ही याला म्हणू शकता, ओके. आणि मी शेवटी सांगणार आहे की यांचं महत्व काय आहे, काय या कंपन्यांकडे आपल्याला फोकस करायचं हे पण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे. आता याच्यानंतर आपण पुढे जाऊया आणि पाहूया ह्या नवरत्न कॅटेगरीमध्ये कुठल्या कुठल्या कंपन्या येतात, की ज्यांची यादी आहे नॉर्मली आत्ताच्या कंडिशनला आपण पाहायला गेलं तर भारत इलेक्ट्रिकल्स लिमिटेड, BEL आपण म्हणू शकतो, तुम्ही ऐकलं असेल नावं, हिंदुस्तान एरोनॉट
एरोनॉटिकल्स लिमिटेड, काही कंपन्यांची मी नावे सांगतो तुम्हाला, ओके. त्याच्यानंतर तो NMDC असेल, नाल्को असेल, NLCIL असेल, ऑइल इंडिया लिमिटेड असेल, PFC असेल, राष्ट्रीय इस्पात निगम लिमिटेड असेल, रुरल इलेक्ट्रिकल असेल, लक्षात ठेवा, शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया, ह्या पण एक वेल नोन कंपन्या आहेत आणि ह्या सगळ्या कॅटेगरीमध्ये येतात. नवरत्नांच्या ह्याच भविष्यामध्ये जाऊन महारत्न होणार आहेत, त्यामुळे ह्या कंपन्यांवर आपण येणाऱ्या काळामध्ये फोकस ठेवू शकतो. त्याच्यानंतर येतो मिनिरत्न कॅटेगरी 1. साहजिक आहे, मोठा बेस आहे याच्यामध्ये, पण याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर ह्या पण एक वेल नोन कंपन्या आहेत, ज्या पद्धतीने आपण पाहू शकतो BML, ओके. त्याच्यानंतर ह्याच्यामधल्या तुम्ही जर इतर कंपन्यांकडे पण लक्ष दिलं, चेन्नई पेट्रोकेमिकल, कोचीन शिपयार्ड लिमिटेड, त्याच्यानंतर इकडे बघा इंडियन रेल्वे कॅटरिंग सर्व्हिस IRCTC सारखा, त्याच्यानंतर IRFC, इरेडा, हे सगळे स्टॉक येतात ना मिनिरत्न 1 कॅटेगरीमध्ये येतात. सांगायचं काय तर ह्या कंपन्यांना येणाऱ्या काळामध्ये स्कोप आहे, ह्याच मिनिरत्नमधून नवरत्नमध्ये जातील, नवरत्नमधून महारत्नमध्ये जातील, म्हणजे आपल्याला येणाऱ्या काळामधला स्कोप आपल्याला नॉर्मल इथे पाहायला मिळू शकतो. याच्यानंतर आणखीन इतर कंपन्या आपण आहेत, जसं रिट्स आहे, राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर्स आहे, लक्षात ठेवा, टेलिकम्युनिकेशन कन्सल्टंट्स आहेत, ह्या सगळ्या गव्हर्नमेंटच्या कंपन्या आहेत. तुम्ही याचे स्क्रीनशॉट पण काढून ठेवू शकता, म्हणजे तुमच्याकडे पण ह्या कंपन्यांची इन डिटेलमध्ये नावं राहतील की कुठल्या कुठल्या कंपन्या येतात, की याच्यामध्ये बघा इरकॉन लिमिटेड सारखी कंपनी आहे, ओके. खूप सारी नावं आहेत, मी एवढी नावं घेत नाही बसते इथे, जेणेकरून तुम्हालाही समजेल. आता मिनिरत्न कॅटेगरी 2 मध्ये काय येते, तर मिनिरत्न कॅटेगरी 2 मध्ये आर्टिफिशियल लिम्स मॅन्युफॅक्चरिंग कॉर्पोरेशन येतोय मित्रांनो, बघा फेरो स्क्रॅप निगम लिमिटेड येतोय, ओके, मेकॉन लिमिटेड, नॅशनल फिल्म डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन लिमिटेड, ह्या थोड्या लोअर कॅटेगरीच्या कंपन्या येतात, कदाचित तुम्ही यांची नावं आतापर्यंत कधी ऐकली नसतील, पण येणाऱ्या काळामध्ये आपण यांच्यावर लक्ष ठेवू शकतो, की ज्या एक उत्तम परफॉर्मन्स करून साहजिक आहे त्यांचे टार्गेट असणारे आम्हाला मिनिरत्न 1 मध्ये जायचंय, मिनिरत्न 1 वाल्यांचं टार्गेट असणार आम्हाला नवरत्न मध्ये जायचंय मित्रांनो. कारण हे जे बेनिफिट्स आहेत ह्या सगळ्या ज्या कॅटेगरी पाहिल्या, तर याच्यामध्ये महत्वाचा फायदा काय, स्ट्रॉंग फायनान्शियल परफॉर्मन्स, म्हणजे ह्या ज्या कंपन्या असतात साहजिक आहे गव्हर्नमेंटच्या कंपन्या असतात, ओके, त्यातल्या ज्या टॉपच्या कंपन्या त्यांचा फायनान्शियल परफॉर्मन्स छान असतो, ओके. दुसरी गोष्ट गव्हर्नमेंटचं बॅकिंग आहे, साहजिक आहे गव्हर्नमेंटचं बॅकिंग असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये जर एखाद्या कंपनीला लॉस झाला तर काही खूप मोठा इम्पॅक्ट पडत नाही, त्यामुळे पब्लिकचा नॉर्मली फोकस तिकडे राहतो, कारण गव्हर्नमेंट बॅकिंग असतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते डायव्हर्सिफिकेशन, कारण कुठल्याही एका सेक्टरची एक कंपनी नाही आहे, काही एनर्जी सेक्टरमध्ये असतील, काही मायनिंग सेक्टरमध्ये असतील, काही स्टील सेक्टरमध्ये असतील, काही ऑइल सेक्टरमध्ये असतील, असं विभागून ह्या कंपन्या याच्यामध्ये असतात, त्यामुळे आपल्याला पण आणि गव्हर्नमेंट पण याच्यामध्ये डायव्हर्सिफिकेशन स्वतःच करतं, आपणही आपण याच्यामधून करून घेऊ शकतो. महत्त्वाची गोष्ट असते ग्रोथ पोटेन्शियल, तुम्ही पाहताय की गव्हर्नमेंटचा सध्याचा फोकस काय आहे, समजा रिन्युएबल एनर्जी, मग महत्त्वाचा मेन फायदा जेव्हाही गव्हर्नमेंट एखादी स्कीम काढतं ना, तर पहिल्यांदा फायदा आहे गव्हर्नमेंटच्या कंपन्या उचलतात, कारण यांना सबसिडी वगैरे ॲडिशनल बेनिफिट्स मिळत असतात. तर मित्रांनो, हे असे महत्वाचे फायदे आहेत की गव्हर्नमेंट स्टॉक सध्या जे चर्चेत आहेत, त्याच्यामुळे आम्ही हे इन डिटेल माहिती ती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला, की हे जे मेन चार फॅक्टर्स आहेत, कारण लक्षात ठेवा कुठलाही एखादा म्युच्युअल फंड कंपनी आहे ती जर मार्केटमध्ये पैसा लावती आहे ना, तर ती काय करेल, तर ती नेहमी कॅटेगरी चेक करेल. तो मिनिरत्न 2 मध्ये नाही जाणार, तो आधी बघेल महारत्न 1 मध्ये, महारत्न मध्ये कोण आहे, नवरत्न मध्ये कुठल्या कंपन्या आहेत, त्यांचा कसा परफॉर्मन्स आहे, त्याच्यानंतर बघेल मिनिरत्न कॅटेगरी 1 मध्ये कोण आहे, कारण ह्या कंपन्या वरच्या दिशेने जाणार आहे, मग तो खालच्या कॅटेगरीमध्ये येऊ शकतो. म्हणजे काय, कोणाला कसा परफॉर्मन्स पाहिजे, कोणाला कसं डायव्हर्सिफिकेशन करायचं, हे सगळं ठरतं ह्या कॅटेगरीवर, की जे आम्ही तुम्हाला इथे इन डिटेलमध्ये सांगितलं. तुम्ही पण मित्रांनो अशा पद्धतीने याच्यावर लक्ष ठेवू शकता आणि ह्या कॅटेगरीचा फायदा करून तुमच्या पोर्टफोलिओला एक चांगला दिशा देऊ शकता किंवा त्याला बॅलन्स पण करू शकता. मित्रांनो, कशी वाटली ही कॅटेगरी लक्षात ठेवा. तुम्हालाही अशा पद्धतीने जर व्हिडिओ हवे असतील तर व्हिडिओ आवडल्यावर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्याची एक अवश्य कमेंट करा, कारण तुमचे जितके जास्तीत जास्त कमेंट येतील तितके आणखीन इन डिटेल व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत राहणार आहोत. धन्यवाद.